आज मी तुम्हाला एक अतिशय पारंपरिक आणि जे सारस्वतांच्या घरी केली जाते म्हणजे मुगाघाटीची आमटी दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. मुगाघाटीची आमटी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप मूग, जो 8 तास भिजत ठेवला होता. त्याच्यानंतर त्याला ओव्हरनाईट स्प्राउट आणण्यासाठी बाजूला ठेवला होता. मग लुकवॉर्म वॉटरमध्ये घालून त्याची सालं काढून तो रेडी आहे, जो आपण कुक करायला घेऊया. गॅस ऑन करूया. त्यात जाईल 1 हिरवी मिरची आणि मूठभर बारीक कापलेली कोथिंबीर. त्यात घालूया 1 कप पाणी आणि झाकून मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं शिजून घेऊया. मूग 5 मिनिटं शिजतायत. त्यात जातील हे 10-12 भिजवलेले काजू, चवीपुरतं मीठ, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद. छान मिक्स करूया. त्यात जाईल आणखीन 1 कपभर पाणी. झाकून परत मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं शिजवूया. जोपर्यंत काजू आणि मूग शिजतायत, आपल्याला एक वाटप तयार करायचं आहे. वाटण करण्यासाठी पॅन मध्ये जाईल 1 चमचा तेल. त्यात घालूया 1 चमचा धणा. त्यात घालूया अर्धा चमचा मेथी दाणे, 2 सुक्या मिरच्या आणि थोडे भिजवलेले तांदूळ. त्याला छान परतून घेऊया आणि गॅस बंद करूया. मिश्रण थंड झालेलं आहे. त्याला आपण एका मिक्सी जारमध्ये काढून घेऊया. त्यात घालूया 1 वाटी ताजं खोबरं आणि चवीपुरती चिंच. त्यात जाईल थोडं पाणी आणि छान वाटून घेऊया. वाटप रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. तांदूळ घालायचं रिझन असं होतं की जेव्हा आपण वाटप शिजत टाकू ते फाटणार नाही. आता पाहूया मूग शिजलेत का. मूग छान शिजलेत. त्यात घालूया हे वाटप. मिक्स करूया. पाण्याने कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करूया. 1 उकळी येईपर्यंत शिजवूया. फोडणी द्यायला एक भांडं घेतलंय. त्यात जाईल 1 चमचा तेल. त्यात घालूया 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग, थोडा कढीपत्ता. फोडणी मस्त तडतडली आहे. आता ती आमटीत घालूया. छान बॉईल आलंय. गॅस बंद करूया आणि सर्व्ह करायला घेऊया. मुगाघाटी आमटी रेडी आहे. तुम्ही पाहिलं की ह्याच्यामध्ये थोडी मेहनत जाते, म्हणजे लेबर ऑफ लव्ह आहे, पण डेफिनेटली ट्राय करा. अतिशय पारंपरिक रेसिपी आहे. कशी वाटते ती मला कळवायला विसरू नका. रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.